आज 23 मे आणि हा अत्यंत सुंदर असा नजारा मार्लेश्वर रत्नागिरी आपण पाहू शकता। धबधब्यामध्ये पर्यटक खूप सुंदर मजा करतात। तीर्थक्षेत्र आहे रत्नागिरीत, अतिशय सुंदर असं तीर्थक्षेत्र। आणि आज 23 मे रोजी सुद्धा चांगल्यापैकी पाण्याचा इथे आपल्याला धबधबा दिसतोय, पर्यटक आनंद घेताना। संपूर्ण महाराष्ट्रातून या तीर्थक्षेत्राला विजिट म्हणजे भेट देणारे आहेत। पाहू शकता आपण समोर मार्लेश्वर आहे। मार्लेश्वर मंदिर खूप पुराण कालापासून त्याचं महत्त्व सांगितलं जातं आणि हा पर्यटनाचा आकर्षण असं धबधबा आहे। धन्यवाद।